सध्या मोर्जी समुद्र किनाऱ्यावर या ठिकाणी आहोत। आज या ठिकाणी हे महापर्वणी जे आहे ते पर्व या ठिकाणी आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आम्ही आज सगळी मोर्जीची मंडळी आणि पंचक्रोशीची मंडळी जी आहे ती या ठिकाणी या पर्वणीला स्नान करण्यासाठी आलेली आहे। तसंच प्रयागमध्ये त्रिवेणी संगमाच्या वेळेला कुंभमेळ्याला जसं त्या ठिकाणी स्नान केल्यानंतर पुण्य मिळतं तसंच पुण्य आजच्या दिवशी या ठिकाणी आपण या महोदय पर्वाला जर या समुद्रामध्ये स्नान केलं असेल तर ते मिळत असतं आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी तुम्हाला ही प्रचंड अशी गर्दी आपल्याला दिसते आहे। ही सगळे त्या ठिकाणी ते स्नान करून आपली पुण्य जे आहे ते पुण्यप्राप्ती करावी या दृष्टीने ही सगळी मंडळी जमलेली आहे। आमच्या मोर्जी गावची जी ग्रामदेवता आहे मोरजाई तिची पालखी सुद्धा या ठिकाणी आलेली आहे आणि ती सुद्धा आता 4 वाजेपर्यंत त्या ठिकाणी थांबणार आहे आणि त्यानंतर मग ती परत त्या ठिकाणी आपल्या स्थानकावर प्रस्थान करणार आहे। तर अशा प्रकारे हा एक महोदय पर्व हा म्हणजे आमच्या लोकांसाठी ही पर्वणीच आहे, आनंदाची पर्वणी आहे आणि पुण्य आपल्या प्राप्ती देणारी अशा प्रकारची पर्वणी आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी सगळेजण या ठिकाणी येऊन हा आनंद लुटतात आणि त्या ठिकाणी स्नान करून आपल्या या नरदेहाचं सार्थक करण्याचा प्रयत्न करतात। असे दिसता काय तर आमच्या हरमल गावात अरबी समुद्र हा एक आमचा मोठी पर्वणीच हा आणि ह्या समुद्रात यांना मौनी अमावस्या त्या मौनी अमावस्ये दिवसा जे महोदय पर्व जो असता त्या पर्वाच्या योगान जो हरमल याचा तीर्थक्षेत्र आयोजित केला असता। या आता जवळजवळ 8 वर्षांनी परत या इल्ला त्यामुळे याच्या आधी अशी तीर्थ बरीच वर्ष येऊन गेली। आमच्या लहानपणात आम्ही बघतो काय तर इथं ही जी हरमलच्या समुद्र किनाऱ्याची हरमल या एक तीर्थक्षेत्र असा मानलेला असला त्यामुळे इथे बहुतशा संख्येन वड्या उमेदीन लोक सगळे तीर्थक्षेत्राचे आंघोळ करपाक येत असले। पण आता ह्या वर्षाला तशी काय गर्दी जास्त दिसणार पण अगोदरच्या पेक्षा थोडीशी कमी असं याचं कारण मी तिकडचं काय सांगू शकत नाही। जसं या हरमल हो हर हर हरमल हो आमचं गाव असा आमच्या हरमल ग्रामदेवता श्री देव रवळनाथाचा आणि भूतनाथ या दोन्ही भूमिका ही दोन्ही देवतांची तरंग आहे त्या निमित्तानं आहे आंघोळी येत आणि खैसून येतात तरंग आणि वारखणसून पालखी पहिली वारखणसून पालखीची ती पालिया गावात घेऊन आदल्या रात्री स्थायिक रवा आणि दुसऱ्या दिवशी तीर्था दिवशी ती होय समुद्र किनारे पालखी हरमला घे त्याच्यानंतर पालिया गावची तरणा ये पालिया गावची काय अडचणी लगान यावरचा येऊन ना असं दिसतं त्यामुळे पालिया गावची दरवर्षा तरणा ये दर वर्षाप्रमाणे ती आंघोळ करीत आमची हरमलच्या पहिली तरंग आंघोळीक जाय त्याच्यानंतर पालियाची तरंग आंघोळीत जाय दोन्ही देवता एका ठिकाणी समुद्रात स्नान करीत आणि ती स्नान केल्यानंतर मग आमचे सगळे भाविक लोक काही आंघोळीत जाय म्हणजे या तीर्थाक महत्व असा काहीतरी एक वर्षांनी वर्ष पारंपरिक या तीर्थ सर आता या तीर्थाक काहीतरी महत्व असा त्याला लागून लोक जशी आम्ही आमच्या भारत देशात जशी मोठमोठी तीर्थक्षेत्र असत काशी विश्वेश्वर हा आमचा पंढरपूर हा आणखी वाराणसी असत आणखी बहुतशी हरमल आमच्या भारत देशात असत पण तशाच प्रमाणे हरमल गावाचं ह्या तीर्थक्षेत्र असा पण ह्या आता तीर्थक्षेत्र आम्ही प्रामुख्याने वाढवचा असता काही त्याची प्रगती करची असता काही त्या लोकांना त्याची आमचे प्रसार माध्यमातून सुद्धा ह्या तीर्थक्षेत्राचा योग ह्या जाऊन गाव तर त्याप्रमाणे हो थोडंसं प्रसार माध्यमाने दिलं पण तशी उपस्थिती ह्या वर्ष तशी नाही ह्याच्या पुढे जर तीर्थक्षेत्र त्याला तर जास्तीत जास्त लोकांनी प्रसार माध्यमातून त्याची माहिती घेऊन लाभ घेऊ उपस्थित राहते आणि या तीर्थक्षेत्राचा लाभ घेतो। आज महापर्व आता आणि सोमवती हे सोमवारी येतात आणि त्यामुळे ते सोमवारी एक निराळा असा आणि आजचा महत्व मोठा हा आजचा महामहोदय आज महोदय सगळ्या लोकांनी त्या तीर्थातून लाभ घेतो आणि आता ह्या समुद्र किनाऱ्यात तरंगा येतात देवाची तरंगा येतात ही खैसून येतात आता ही हरमसून इल्ली असतात आणि एक तरी पालियासून येतात आणि वारखडसून येतं पालियाचा काहीतरी अडचण इल्ली असतात त्याका लागून त्याका काहीतरी त्यांच्यानी स्थगित केला असा आपल्या आणि वारखडची त्या वेळानंतर येऊन ना ती वार्षिक ह्यो जो महादेव पर्व असता मी तेव्हा येतच एका रात्रीने एका वाटेन काहीतरी देऊळ बांधपाचा असला त्यावेळा ते त्यांचा रात्री भितरता जाऊन ना उजवाडला त्यावर ते हर हर करीत महादेव करीत गेले दुसऱ्या गावात म्हणजे त्याच्यावर हरमल असं नाव पडलं असं आमच्या ऐकवात असं आज आमचे जे त्रैवार्षिक किंवा 4 वर्षांनी जी महोदय येतात त्यासाठी आमचे सगळे पालिये वारखंड आणि
हरमल ही तरंगांची ही पायी चलत येतात पायी चलत येतात मेळामेळ जाता हय. आणि एक बरा वातावरण असतं आणि हो आमच्या जाणट्यांनी ठेवलेलो संस्कृतीत ठेवो असा पण एक खंत अशी दिसता की दिसान दीस हो जो महापर्व हय तो अथांग महासागर लोटात जनसमुद्र हय लोटात त्या प्रमाणात आता कमी झालेला असा याचो एक वाईट दिसता म्हणजे आताचं जनरेशन जे आसा आताची जी भुरगीं आसा तांकां आमच्या ज्या जाणट्यांनी जो फुडें शिकवण दिल्ली आसा ती बरे तरेन फुडें वचन. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.